महिला ग्राम सचिव को अब गांव से एलर्जी होने की घटना सामने आई है। कलमेश्वर तालुका के अंतर्गत कुछ गांव कंटेनमेंट घोषित किए गए हैं। जो गांव कंटेनमेंट घोषित किए गए हैं वहां ग्राम सचिव का होना अनिवार्य है और आवश्यक भी, लेकिन लिंगालाड़ी नाम के गांव को कंटेनमेंट घोषित किए जाने के बावजूद भी वहाँ के ग्राम सचिव नदारद होने की शिकायत सामने आई है। यहाँ की महिला ग्राम सचिव ना तो इस गांव का रुख करती है और ना ही गांव के रहवासी और पदाधिकारियों से सभ्यता से पेश आती है, ऐसा आरोप लिंगालाड़े गांव के रहवासियों ने लगाया है। सेक्रेटरी मैडम आता एक दोन दिवस आधी मला म्हणाल्या की सॅनिटाईज करावं लागेल, पण त्याच्यावर त्यांनी काहीच केलं नाही आहे आणि धूरफवारणी झाली नाही आहे, सॅनिटाईज पण नाही झालं आहे का, नाली सफाई 15 दिवसाआधी झाली आहे, त्यातही काही नाल्या पूर्णपणे केल्या जात नाही कारण पैसे जास्ती लागतात असं त्या सेक्रेटरी मॅडमचं म्हणणं आहे। आता सध्या लिंगा हे कंटेनमेंट झोन आहे, कंटेनमेंट झोनमध्ये हां सचिवालय मुख्यालय असायला पाहिजे। नाही पण त्या कळवेश्वरवरूनच अपडाऊन करत आहे, त्या मुख्यालय राहत नाही आहे। लिंग आहे 2 वाजता आज लवकरच निघून गेल्या तर मलाही माहिती नाही। 2 वाजतापासून ग्रामपंचायत कार्यालय बंद होतं। नाही कधी कधी किशोर भाऊ राहतात कर्मचारी, नाही काम नसले की मग ते पण निघून जातात, सेक्रेटरीचं काम झालं की ते लगेचच निघून जाते, कधी मीटिंग आहे कधी काही आहे असं सांगून देते विचारलं कधी, नाहीत मग माझ्याकडे येतात तर मग मी तेव्हा विचारते फोन करून तेव्हा माहिती पडते की मॅडम आहे नाही बा म्हणून। कंटेनमेंट झोनमध्ये असं कार्यालय बंद हो हे चुकीचं आहे, पण ते मी म्हणायला गेली तर तुम्ही मला आदेश देऊ शकत नाही म्हणते, तुम्ही मला ऑर्डर नाही फैलवू सांगू शकत म्हणते असे त्या मॅडम म्हणतात, तर मी त्यासाठी काय करणार आहे। माझंही हे पहिलंच म्हणजे पहिल्यांदाच मी सरपंच म्हणून निवडून आली, मला तेवढं डेअरिंग नाही आहे आणि तेवढं बोलण्याची हे नाही आहे, त्याच्यामुळे मी जेवढं माझ्याकडून होते तेवढं करते। आज कळमेश्वरमध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या ही 15 गेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये आता खऱ्या अर्थाने कोरोनाचा शिरकाव झाला आहे। कळमेश्वर तालुक्यातील लिंगा, निमजी, उबगी आणि परसोडी या ठिकाणीसुद्धा आता कोरोनाचे रुग्ण संक्रमित रुग्ण सापडले आहे। आम्ही आज NVCNची टीम लिंगा गावात आलो आहे आणि लिंगा हे रेड झोन असून या ठिकाणी ग्रामपंचायतमार्फत कुठलंही निर्जंतुकीकरण करण्यात आलेलं नाही असा आरोप येथील सरपंच पल्लवी अत्ती यांनी केला आहे। आज आम्ही गावातल्या समस्या जाणून घेतल्या, परंतु इथल्या ग्रामविकास अधिकारी राठोड या इथे मुख्यालयी राहतच नाही असे लक्षात आले। कॅमेरा पर्सन राहुल अंजनकर सोबत योगेश कोरडे, NVCN न्यूज, कळमेश्वर।